Okay. Now, dear friends, today's lecture is on the suckers as well as the body segmentation or the body division. हे आपल्याला लेक्चर 3 मध्ये बघायचं आहे. नेमकं काय काय असेल त्याबद्दल आपण हळूवारपणे स्टेप बाय स्टेप एक्सप्लेन करतोय. सगळ्यात पहिले सकर. सकर्स किती असतात हे आपण बघितलंय. दॅट टू सकर्स आर प्रेझेंट ॲज पर देअर पोझिशन. अँटेरियर सकर आणि पोस्टेरियर सकर असं म्हटलं गेलं. ठीक आहे. बघूया आपण नेमकं यामध्ये काय आहे. इच एंड ऑफ द बॉडी विच बिअर्स अ हॉलो मस्क्युलर ऑर्गन. सकर्स म्हटले की मसल्स त्यामध्ये प्रेझेंट असेल आहे. हॉलो मीन्स द पोकळ की जेणेकरून ग्रीप करण्यासाठी आणि ब्लड सक करण्यासाठी हे सकर्स महत्वाचे आहेत. ते मस्क्युलर ऑर्गन्स महत्वाचे आहेत. ठीक आहे. द सकर्स आर यूज फॉर द लोकोमोशन अँड द फिडिंग. सकर्स कशासाठी महत्वाचे आहेत तर फिडिंगसाठी, ग्रिपिंगसाठी. ग्रिप केलं तेव्हाच ते फीड करू शकतील. हा पहिला म्हणजे रिलेटेड टू द फिडिंग किंवा डायजेस्टिव्ह सिस्टीमची एक भाग झाला. आणि लोकोमोशन दॅट इज अ मुवमेंट ऑफ द बॉडी फ्रॉम वन दॅट पार्ट टू द अनादर पार्ट किंवा वन रिजन टू द अनादर रिजन असं आपण म्हणतोय. म्हणजे सकर्स दोन्ही गोष्टीसाठी महत्वाचं आहे. वन इज द लोकोमोशन अँड सेकंड इज द फिडिंग. ॲज पर द पोझिशन देर आर टू टाइप्स ऑफ द सकर्स. आपल्याला माहिती आहे वन इज द अँटेरियर अँड अनादर वन दॅट इज अ पोस्टेरियर सकर, जे आपण अगोदरच्या फिगर्समध्ये आपण बघितले. आता सुरुवातीला आपण बघतोय अँटेरियर सकर. त्यालाच नाव दिलंय सिफॅलिक सकर किंवा ओरल सकर. का बरं सिफॅलिक म्हटलं गेलेलं आहे. सिफॅला म्हणजे हेड म्हणतो आपण त्याला. ठीक आहे. दॅट हेड रिजन व्हेअर दॅट फर्स्ट सकर इज प्रेझेंट और अँटेरियर सकर इज प्रेझेंट. त्यासोबतच त्याला ओरल सकर सुद्धा म्हटलं गेलंय. व्हाय? बिकॉज सराउंडिंग द माउथ that sucker is present for the gripping and the feeding purposes. That sucker which is important. ठीक आहे. फिगरमध्ये सुद्धा बघू शकता एक प्रकारे कॅव्हिटी दिसते आपल्याला कप शेप आणि आतमध्ये एक ट्रायंग्युलर या पद्धतीने नॉच सारखं दिसते. ते काय असेल हे आपण बघणारच आहोत. ठीक आहे. इट इज फॉर्म बाय द फ्युजन ऑफ फर्स्ट 5 सेगमेंट्स. हे लक्षात ठेवायचं आहे. टोटल हाऊ मेनी सेगमेंट्स आर प्रेझेंट? येस, एनीवन? Overall the body of the leech, how many segments are present? Anyone? Five. Overall the body, there is a segmentation is observed and total segments are present. किती असतात ते? 33 segments are present. Okay. त्या 33 segments overall the body from one end to the another end or the anterior to the posterior end, 33 segments present असतात लीच मध्ये. त्यातले पहिले 5 जे सेगमेंट्स जे आहेत त्यामुळे काय तयार होतंय? अँटेरियर रिजन जो तयार होतोय तो कोणाचा असतो? अँटेरियर सकरचा असतो. इट मीन्स दॅट the first 5 segments of the body of leech which form the anterior sucker. Now related to the another point, it is oval in outline and is situated on the ventral surface of the cephalic region. आता मागेच आपण म्हटलं की हा झाला डॉर्सल सरफेस आणि हा झाला व्हेंट्रल सरफेस. आता हा आपण अँटेरियर एंड असं पकडू. इट मीन्स दॅट हा खालच्या बाजूला झुकलेला असेल टुवर्ड द व्हेंट्रल सरफेस. राईट, लक्षात. व्हेंट्रल सरफेस ऑफ द सिफॅलिक रिजन ऑर द हेड रिजन दॅट ओव्हल शेप अँटेरियर सकर इज प्रेझेंट. नेक्स्ट पॉइंट, इट अल्सो पजेसेस. आता सोबत त्यामध्ये काय असेल ते आपल्याला बघायचं. अ व्हेंट्रली डायरेक्टेड कप लाईक हॉलो स्ट्रक्चर, जे या डायग्राम मध्ये दिसतंय. एक प्रकारे या पद्धतीने कप लाईक हॉलो स्ट्रक्चर असं दिसतंय. खोलगट भाग दिसतोय. द प्रीओरल चेंबर. प्रीओरल चेंबर हा जो भाग जो दिसतो त्याला आपण प्रीओरल चेंबर असं आपण म्हणतोय. विच लीड्स इन टू द माउथ. आणि हा प्रीओरल चेंबर सगळ्यात शेवटी कुठे ओपन होत आहे? या खोलगट भाग जे आतमध्ये ट्रायंग्युलर जो दिसतोय पार्ट, दॅट इज अ माउथ पीस इज दॅट. ओके. द अँटेरियर सकर विच हेल्प्स इन द फिडिंग, म्हणजे ग्रिपिंगसाठी, ग्रिपिंग द स्किन ऑफ द होस्ट as well as feeding purposes, that anterior sucker is important. Okay. After the anterior sucker moves toward the another, that is a posterior sucker. काय काय दिलेलं असेल ते आपण बघूया. पोस्टेरियर सकर दॅट इज द लास्ट पार्ट ऑफ द बॉडी आणि म्हणून त्याला नाव दिलं ॲनल सकर. ॲनल म्हणजे दॅट इज द लास्ट पार्ट ऑफ द बॉडी असं आपण म्हणतोय. ॲनल सकर. बघूया यामध्ये नेमकं काय काय असेल ते. ओके. फर्स्ट पॉइंट,
इट इज अ सर्क्युलर, तिथे ओव्हल शेप होता, थोडासा लंबवर्का भाग होता त्याचा पार्ट. इट इज सर्क्युलर इन आउटलाइन अँड फॉर्म्स द हायली मस्क्युलर डिस्क ॲट द पोस्टिरियर एंड ऑफ द बॉडी, जे या डायग्राममध्ये तुम्हाला दिसतंय. सेकंड पॉइंट, इट इज फॉर्म बाय द फ्युजन ऑफ लास्ट 7 सेगमेंट्स. आता दोन्ही सकर्समध्ये डिफरन्स बघा. द anterior sucker which is formed by the 5 segments, first 5 segments, while the posterior sucker which is formed by the fusion of last 7 segments. मग लास्ट 7 segments कोणते असतील आहेत? अप टू द 33. मग कोणते असतील आहेत? तर 27, यस, 26, सॉरी, up to the 33. That segments, that is the last segments of the body. टोटल 7 segments आपल्याला दिसतात. ठीक आहे, सॉरी, जस्ट अ मिनिट. ओके, इथे आपण 27 to 33 असं आपण म्हणू. आता टोटल 27, 28, 29 आणि 30 चार झालेत आणि +3, टोटल 7 segments which are fused and to form the elongated circular muscular disc. That name is the posterior sucker. After that, it is well developed and larger in size than the anterior sucker. अगोदरच्या डायग्राम्समध्ये बघितलं की सकर हा अँटेरियर सकर हा छोटा असतो, व्हाईल पोस्टेरियर सकर डिस्क लाईक असं आपण म्हटलंय, विच इज लार्जर ॲज कम्पेअर टू द अँटेरियर सकर. Both the sucker, that is the anterior and the posterior suckers, are primarily meant for the adhesion, that is the gripping purposes, as well as the locomotion. पहिला अतिशय महत्वाचा भाग जो आहे, ग्रिप करणे सुटेबल सबस्ट्रॅटमला आणि लोकोमोट करणे एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी ते मूव्ह करण्यासाठी या दोन्ही सकर्स फार महत्वाचे आहेत. पण त्यासोबतच अँटेरियर सकर आणि काही प्रमाणामध्ये पोस्टेरियर सकर ॲधेशनचं काम करत आहे. आणि इथे अँटेरियर सकर्स विच हेल्प्स इन द फिडिंग. पोस्टेरियर सकर फिडिंगसाठी महत्वाचा नसतो, फक्त अँटेरियर सकर जो आहे तो फिडिंगसाठी महत्वाचा आहे. ग्रिपिंगसाठी किंवा ॲधेशनसाठी दोनही सकर्स महत्वाचे आहेत. राहील लक्षात. हा पहिला पार्ट झाला आजचा, ज्याला आपण सकर्स असं म्हटलंय, अँटेरियर अँड द पोस्टेरियर सकर. नाव मूव्स टुवर्ड द अनादर पार्ट, दॅट इज द बॉडी रिजन ऑर द बॉडी डिव्हिजन किंवा बॉडी सेगमेंटेशन असं सुद्धा आपण म्हणतोय. बघूया आपण नेमकं काय काय असेल. या डायग्रामकडे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की नेमकं काय काय असेल. तर आपण मगाशीच म्हटलं की स्टार्टिंग फ्रॉम द फर्स्ट सेगमेंट अप टू द 33 इथे आपण नंबर टाकतोय, दॅट इज द 33. कुठपासून? तर 27 पासून तर 33 पर्यंत. ओके, विच इज द डिस्क शेप highly muscularized posterior sucker. Total how many segments are present in the body of the leech? Total 33 segments are present. And overall the body of the leech can be distinguished or differentiated or divided into the following 6 regions. ठीक आहे, बघूया आपण नेमकं काय काय असेल ते. 6 रिजन्स कोणते कोणते असतील, तर हे टोटल 6 रिजन्स दिसतात तुम्हाला. ठीक आहे, पहिला जो आहे त्याला आपण नाव देतोय सिफॅलिक रिजन. त्याचा रिजन जो आहे सिफॅलिक रिजन कुठून कुठपर्यंत सेगमेंट्समध्ये तो पूर्णपणे पॅक झालेला असेल किंवा प्रेझेंट आहे. तर पहिले 5 सेगमेंट्स स्टार्टिंग फ्रॉम द सेगमेंट 1 अप टू द 5 सेगमेंट, दॅट इज अ सिफॅलिक रिजन असं आपण म्हणतोय. Second, just after the cephalic region, another region is present. That name is the preclitellar. Pre चा शब्द, प्री अर्थ लक्षात आला. प्री मीन्स अगोदर, प्रिमेटिव्ह, इनिशियल. क्लायटेलर कारण की त्याच्यानंतरचा जो पार्ट जो आहे किंवा रिजन जो आहे त्याला आपण नाव देतोय क्लायटेलर. हा प्री क्लायटेलर रिजन कुठल्या सेगमेंट्समध्ये आहे? आफ्टर द 5th, दॅट इज अ 6, 7 आणि 8. इथे डायग्राममध्ये आपल्याला बघता येईल 6, 7 आणि 8 हा नंबर 1. This one is the second, we say that here. Okay, third one, that is a clitellar region. हा सुद्धा 3 सेगमेंट्सचा मिळून बनलेला आहे. दॅट नंबर ऑफ द सेगमेंट इज द 9th, 10th आणि 11. बघूया आपण. दिस इज द क्लायटेलम. 9th, 10th आणि 11 हा क्लायटेलर रिजन जो आहे हा ऑकेजनली असेल. ठीक आहे, ज्यावेळेस ब्रीडिंग सीझन राहिलं त्याच वेळेस तो क्लायटेलर रिजन आपल्याला दिसेल.
अदरवाईज कुठलाच रिजन आपल्याला दिसणार नाही. हे इमॅजिनेशन्स आहे सगळे की रिजन्स यामध्ये प्रेझेंट्स आहेत म्हणून, परंतु ॲक्च्युली त्या पद्धतीचे सेगमेंटेशन आपल्याला दिसत नाही. फक्त आपण रिजन वाईज आपण डिस्ट्रीब्यूट करतोय त्याला. ओके. आफ्टर दॅट द नेक्स्ट वन मिडल रिजन विच इज अ लार्जेस्ट पोर्शन ऑफ द बॉडी. आणि कुठपासून स्टार्ट होतंय? स्टार्टिंग फ्रॉम द 12th सेगमेंट ऑफ द बॉडी अप टू द 22nd, म्हणजे इथपासून तर 22nd सेगमेंट इथपर्यंत आपल्याला कुठला रिजन? 4th नंबरचा रिजन जो आहे तो दिसतोय आपल्याला. दॅट इज अ मिडल रिजन. लक्षात ठेवायचं, एमसीक्यू मध्ये प्रश्न विचारू शकतात. डॅश डॅश रिजन इज द लार्जेस्ट रिजन इन द लीच. ओके. स्मॉलेस्ट रिजन कुठला असेल हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. ठीक आहे. शेवटचे पहिले 5 सेगमेंट्स किंवा शेवटचे 7 सेगमेंट्स मिळून काय तयार होतं हे सगळं माहिती पाहिजे. याच्यावर अनेक प्रश्न एमसीक्यूचे निघू शकतात, लक्षात ठेवायचं. आफ्टर द मिडल रिजन अप टू द 22nd, आता 23rd पासून कुठपर्यंत जातं? 26 पर्यंत. दॅट पार्ट इज द कॉडल रिजन. दॅट नंबर इज द 5th. कुठपर्यंत? 26. अँड दिस इज द 5th रिजन. आणि सगळ्यात शेवटी जो दिसतोय आपल्याला पोस्टेरियर सकर, स्टार्टिंग फ्रॉम द 27th सेगमेंट अप टू द 33 सेगमेंट ऑफ द बॉडी, आणि त्याला आपण नाव देतोय पोस्टेरियर सकर असं आपण म्हणतोय. राहील लक्षात तुमच्या? हे झाले बॉडी रिजन. आता प्रत्येक बॉडी रिजन बद्दल आपल्याला बघायचं आहे. आता अजून एक लक्षात ठेवायचं, मगाशी आपण म्हटलं होतं की दॅट सेगमेंटल रिसेप्टर्स आर प्रेझेंट, त्यासोबतच ॲन्युलर रिसेप्टर्स ऑल्सो प्रेझेंट. ओके. आता सेगमेंटल रिसेप्टर्स जे दिसतात आपल्याला, हे जे डॉट डॉट दिसतात डायग्राम मध्ये, हे झाले सेगमेंटल रिसेप्टर्स. ठीक आहे. ठीक आहे. आणि बघायचे, मोजून बघितले तर टोटल 8 दिसतात आपल्याला, म्हणजे 4 पेअर्स दिसतात. याचाच अर्थ आहे की ती कुठलं रिजन असेल? डॉर्सल असेल की व्हेंट्रल असेल? येस, डॉर्सल असेल की व्हेंट्रल रिजन किंवा व्हेंट्रल सरफेस असेल त्या बॉडीचं? सेगमेंटल रिसेप्टर्स. एनी आयडिया? 4 pair of segmental receptors are present on the dorsal surface and 3 pairs of the segmental receptors are present on the ventral surface of the body. ठीक आहे. समोर आपण बघतोय एक एक रिजन जो आपण याच्या अगोदर टॅब्युलेटेड फॉर्म मध्ये बघितला. फर्स्ट वन दॅट इज अ सिफॅलिक ऑर द हेड रिजन. काय काय कॅरेक्टर्स आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. फर्स्ट ऑफ ऑल, that cephalic or the head region is composed of the first 5 segments, जे याच्या अगोदर आपण एक्सप्लेन केलेला आहे. पहिले 5 सेगमेंटचं मिळून काय बनतोय? सिफॅलिक रिजन. हा जो सेगमेंट जे दिसतात तुम्हाला, ओके, दॅट इज अ फर्स्ट 5 segments जे इथे दिसतात तुम्हाला, दॅट इज अ सिफॅलिक ऑर द हेड रिजन. मग हे हेड रिजन मध्ये नेमकं काय काय असेल ते आपल्याला बघायचं आहे. दॅट इन्क्लूड्स द प्रोस्टोमियम, जो इथे डायग्राम मध्ये दिसतोय. प्रो मीन्स अगोदरचा, स्टोमियम मीन्स द ओपनिंग, म्हणजे माउथच्या अगोदरची ओपनिंग, जी टर्मिनल ओपनिंग जी आहे त्याला आपण नाव देतो प्रोस्टोमियम. ॲज वेल ॲज इट कन्सिस्ट ऑफ द अँटेरियर सकर, जो मगाशी आपण म्हटलं की 2 प्रकारचे सकर प्रेझेंट असतात, अँटेरियर आणि पोस्टेरियर. आणि मगाशी आपण हे सुद्धा म्हटलं की अँटेरियर सकर हा किती सेगमेंटचा मिळून बनलेला आहे? टोटल 5 सेगमेंट. आणि त्यामध्येच हा हेड रिजन किंवा हेड रिजन मध्येच अँटेरियर सकर एक प्रकारे प्रेझेंट आहे, ते लक्षात ठेवायचं. त्यासोबतच अँटेरियर सकर सोबत द माउथ अँड द आईज आर प्रेझेंट. माउथ ॲज वेल ॲज द आईज. आता आईज कुठे असतील आहे? तर पहिल्या 5 सेगमेंटमध्ये. सपोज दिस इज द अँटेरियर एंड ऑफ द दॅट लीच. आणि अँटेरियर एंडमध्ये आपल्याला काय दिसतील? आईज दिसतील आहेत. सपोज दिस इज द फर्स्ट सेगमेंट. ओके. दिस वन इज द सेकंड. दिस इज थर्ड. दिस वन इज द फोर्थ. अँड दिस इज द फिफ्थ. दॅट इज अ सिफॅलिक रिजन. आणि या सिफॅलिक रिजनमध्ये आपल्याला 5 पेअर्स ऑफ द आईज दिसतील. दिस इज 1, सेकंड, थर्ड, फोर्थ आणि फिफ्थ, विच आर laterally arranged in the cephalic or the head region. And total how many pairs are present? Total 5 pairs are present is of the eyes. And at the center position the mouth is present. Okay. आता इथे माउथ कुठे असेल? तर हे आहेत मेडियन जॉज. मगाशी आपण म्हटलं की ट्रायंग्युलर जे शेप दिसतंय ते आहे मेडियन, ते आहेत जॉज. ठीक आहे.
तीन प्रकारचे जॉज आहेत, एक आहे मीडियन आणि दोन लॅटरल, आणि या पद्धतीने एक प्रकारे ट्रायंगल तयार होतोय आणि त्याच्या सेंटरला काय असेल, माउथ विच इज प्रेझेंट. नेक्स्ट पॉइंट इज दॅट नेफ्रिडिओपोर्स आर अब्सेंट. आता हा एक कॅरेक्टर ऍड झाला इथे, जो जनरल कॅरेक्टरमध्ये होता तो आपण याच्या अगोदर घेतला गेला नाहीये. पण नेफ्रिडिओपोर हा जेव्हा शब्द येतोय, काय लक्षात येतं तुमच्या, जरा सांगू शकता कुठल्या सिस्टीम सोबत हा शब्द जोडला गेला असेल? येस, नेफ्रिडिओ. एक्सक्रेटरी सिस्टीम, गुड गुड. नेफ्रॉन. नेफ्रॉन गुड. एक्सक्रेटरी सिस्टीम जी आहे त्याच्यासोबत हा शब्द जोडला गेलेला आहे. तर नेफ्रिडिओपोर्स प्रेझेंट असतात. जी बॉडी जी आहे त्यामध्ये नेफ्रिडिओपोर्स प्रेझेंट असतात, विच ऑलवेज रिमेन्स इन द पेअर. ओके. परंतु इथे सेन्सरी ऑर्गन प्रेझेंट आहेत. कुठे? सिफॅलिक ऑर द हेड रिजन मध्ये. कोणतं सेन्सरी ऑर्गन प्रेझेंट आहे? तर आईज प्रेझेंट आहेत. आणि या ठिकाणी नेफ्रिडिओपोर्स विच आर टोटली अब्सेंट. ठीक आहे. आणि नेफ्रिडिओपोरचं फंक्शन काय? टू कलेक्ट द वेस्ट मटेरियल. ठीक आहे. सपोज दिस इज द वन ऑफ द पोअर अँड दिस इज द डक्ट. ओके. जे काही वेस्ट मटेरियल कलेक्ट होईल आहे ते बॉडीच्या आउटसाईडला रिलीज करण्याचं काम हे नेफ्रिडिओपोर करत असतात. या पद्धतीने दिस इज द वन सेगमेंट वी से दॅट. याही बाजूला एक नेफ्रिडिओपोर इथे सुद्धा प्रेझेंट असेल. परंतु ह्या सिफॅलिक किंवा हेड रिजनमध्ये नेफ्रिडिओपोर्स आर अब्सेंट. नेक्स्ट पार्ट ऑफ द कॅरेक्टर. द फर्स्ट टू सेगमेंट्स आर युनिॲन्युलेट. आता हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे, युनिॲन्युलेट याचा अर्थ काय? अ सिंगल सेगमेंट. फर्स्ट टू सेगमेंट्स असं आपण म्हणतो, दॅट इज अ युनिॲन्युलेट. ह्या झाला पहिला सेगमेंट आणि दुसरा सेगमेंट. त्यानंतर काय म्हणतंय? द थर्ड सेगमेंट, तिसऱ्या नंबरचा सेगमेंट विच इज अ बाय ॲन्युलेट. दिस इज थर्ड, आणि याला आपण डिव्हाइड करतोय, आता झाले बाय ॲन्युलेट. हा झाला तिसरा सेगमेंट. अँड फोर्थ अँड फिफ्थ सेगमेंट्स आर ट्रायॲन्युलेट. दिस इज द फोर्थ, दिस वन इज द फिफ्थ. हे आहेत ट्रायॲन्युलेट. म्हणजे इथे आपल्याला परत डिव्हिजन करावं लागेल, इथे सुद्धा आपल्याला डिव्हिजन करावं लागेल. आता कुठे झाले? ट्रायॲन्युलेट. दिस नंबर इज द फोर्थ अँड दिस इज द फिफ्थ. वी से दॅट. राहील लक्षात. या पद्धतीने त्या पाचही सेगमेंटमध्ये आपल्याला डिव्हिजन दिसतंय, ॲन्युलर डिव्हिजन असं आपण म्हणतोय. फर्स्ट टू सेगमेंट्स विच आर युनिॲन्युलेट or simple segment which is present, there is no any division in that segment, while in the third segment a single division is present due to which two annuli are observed, while in the fourth and the fifth segment where three annuli which are present in each segment. Last part of the cephalic or the head region, prostomium, and the first three segments form the upper lip. अजून त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन झालंय. काय म्हणते ते? प्रोस्टोमियम. दिस प्रोस्टोमियम अँड फर्स्ट थ्री सेगमेंट्स, म्हणजे टोटल किती सेगमेंट झालेत? फर्स्ट थ्री सेगमेंट्स म्हणजे इथपासनं इथपर्यंत. हा जो झाला याला आपण नाव देतोय अप्पर लिप म्हणतो आपण त्याला. ओके. इज द अप्पर लिप. आफ्टर दॅट सिफॅलिक ऑर द हेड रिजन. हे कॅरेक्टर्स तुमच्या लक्षात आले असतील. ठीक आहे. टोटल 5 segments, first 5 segments which is form the cephalic or the head region. It consists of the prostomium, anterior sucker, mouth, and the 5 pairs of the eyes are present. Nephridiopores are totally absent. सेगमेंटेशन आणि ॲन्युलेशन्स आपल्याला दिसतात. युनिॲन्युलेट, बायॲन्युलेट आणि ट्रायॲन्युलेट दिसतात. आणि पहिले जे 3 सेगमेंट्स जे आहेत आणि सोबत प्रोस्टोमियम हे मिळून काय तयार झालंय? अप्पर लिप तयार झालंय. आफ्टर दॅट moves toward the another part, that is प्रीक्लायटेलर रिजन. प्रीक्लायटेलर रिजन मध्ये आपल्याला काय बघायचंय? तर नंतरचे 3 सेगमेंट, पहिले 5 नंतर 6, 7 आणि 8, दॅट प्रीक्लायटेलर रिजन विच फॉर्म्स बाय द फ्युजन ऑफ नेक्स्ट 3 सेगमेंट्स, नंबर इज द 6, 7 आणि 8. ओके. आफ्टर दॅट ऑल द सेगमेंट्स बिअर अ पेअर ऑफ नेफ्रिडिओपोर. बघा, पहिले 5 सेगमेंटमध्ये नेफ्रिडिओपोर होता का? नाही. तर आता हे जे 3 सेगमेंट्स आहेत 6, 7 आणि 8, यांच्यामध्ये आपल्याला नेफ्रिडिओपोर प्रेझेंट असतात. टोटल हाऊ मेनी नेफ्रिडिओपोर्स प्रेझेंट्स इन द प्रीक्लायटेलर रिजन? कोण सांगू शकेल? त्या 2 सेंटेन्सवरनं लक्षात येईल आपल्या. हाऊ मेनी नेफ्रिडिओपोर्स प्रेझेंट्स इन द प्रीक्लायटेलर रिजन?
Three. Three, what three? Single three or the six? Look at that. All the segments bear a pair of how many pairs? Three pairs Three of pair. yes, three Yes. pairs of nephridiopore are present and located at the lateral side. समजा इथे जर काढलं तर ही एक असेल आणि या बाजूला अजून एक असेल आहे. ओके, या पद्धतीने तीनही सेगमेंट्स मध्ये आपल्याला नेफ्रिडिओपोर दिसेल आहे टू कलेक्ट द वेस्ट मटेरियल अँड रिलीजेस आउटसाइड द बॉडी. Segment sixth is a triannulate, but the remaining two are completely quinquannulate each with 5 annuli. जे आपल्याला माहिती आहे क्विनक्वान्युलेट याचं मिनिंग काय तर एका सेगमेंटमध्ये सब डिव्हिजन झाल्यानंतर 5 annuli आर टू बी फॉर्म ऑर द प्रेझेंट इयर. पहिला जो सेगमेंट आहे म्हणजे 6 नंबरचा ट्राय अॅन्युलेट आहे. इट शोज दॅट 3 annuli आर प्रेझेंट इन द 6 सेगमेंट वाईल रिमेनिंग टू दॅट इज 7th आणि 8th सेगमेंट जो आहे यांच्यामध्ये आपल्याला काय दिसतात क्विन कॅन्युलेट जे सेगमेंट दिसतात ऑर द 5 annuli. After the second region, preclitellar region, moves toward the next one, that is the clitellar region. काय काय असेल ते आपण बघतोय. It is composed of three segments. कोणते कोणते? 9th, 10th आणि 11th सेगमेंट. कुठे आहे ते? इथे बघतो. दॅट इज 9th, 10th आणि 11th. हे तीन सेगमेंट मिळून क्लायटेलर रिजन तयार झालेला आहे आफ्टर द प्रीक्लायटेलर रिजन. नेक्स्ट कॅरेक्टर, देर इज नो परमनंट क्लायटेलम. मगाशीच आपण म्हटलंय किंवा कालच्या लेक्चरला सुद्धा आपण म्हटलंय ऑकेजनल आहे, परमनंट नाही आहे तो. ज्यावेळेस गरज पडेल त्याच वेळेस तो क्लायटेलर रिजन तो तयार होईल, त्या पद्धतीने दिसेल. ठीक आहे. बट टेम्पोररी क्लायटेलम डेव्हलप्स ओनली ड्युरिंग द ब्रीडिंग सीझन. आणि म्हणून तो परमनंट नाही आहे, दॅट इज अ टेम्पोररी क्लायटेलम आहे. आणि केव्हा दिसेल आपल्याला? फक्त मेटिंग पिरियडमध्ये ऑर द ब्रीडिंग सीझनमध्ये क्लायटेलर रिजन ॲक्टिव्ह दिसेल आहे आणि डिमार्केट दिसेल. इझिली वी कॅन डिफरन्शिएट that 9th, 10th and 11th segment are well modified in the form of the clitellar region. Next point, it possesses glandular wall as well as paired nephridiopore. यामध्ये काय होईल? ग्लँड्युलर वॉल आहे म्हणजे याचाच अर्थ आहे की ग्लँड्स प्रेझेंट आहे विच हॅज द ॲबिलिटी टू सिक्रेट द सिक्रेशन. एक फॉगी सिक्रेशन सिक्रेट केलं जातं आहे या ग्लँड्समुळे विच आर प्रेझेंट ऑर लोकेटेड इन द क्लायटेलर रिजन. ओके. आफ्टर दॅट अ पेअर्ड नेफ्रिडिओपोर्स ऑल्सो प्रेझेंट, जे या 9th, 10th आणि 11th सेगमेंटमध्ये या पद्धतीने आपल्याला दिसतील आहेत. 3 पेअर्स ऑल्सो प्रेझेंट. ओके. नेक्स्ट पॉइंट, द मेल अँड द फिमेल जेनायटल पोअर lie mid-ventrally on the 10th and 11th segment. आता मिड व्हेंट्रली म्हटलंय, हे जे डायग्राम जे दिसतंय ही आहे डॉर्सल. ओके. आता मिड व्हेंट्रली समजा आपण अज्युम करायचं की दिस डायग्राम इज द व्हेंट्रल साइड, अपोजिट दिसेल या पद्धतीने. ओके. बघूया आपण. ते त्यांचं म्हणणं असं आहे दॅट मेल अँड द फिमेल जेनायटल पोर्स आर प्रेझेंट. कुठल्या सेगमेंटला? क्लायटल रिजनला. सेगमेंट्स कोणते आहेत? 10thला मेल असेल, ओके, आणि फिमेल जे आहे जेनायटल पोर 11th सेगमेंटला दिसेल. 10th सेगमेंटला आपल्याला इथे एक पोर दिसेल आणि 11th सेगमेंटला हा आपल्याला दुसरा पोर दिसेल. ओके. कुठल्या बाजूला? मिडल साईडला, परंतु व्हेंट्रल साईडला दिसेल, अपोजिट टू दॅट ऑफ द डॉर्सल साईड हिअर. ओके. तर 10th सेगमेंट दिसणारे त्याला आपण मेल म्हणतो, मेल जेनायटल ओपनिंग, आणि त्याच्याच खाली आपल्याला फिमेल जेनायटल ओपनिंग आपल्याला दिसेल. नेक्स्ट पार्ट, the segment of the clitoral region are quinquennulate. It shows that 9th, 10th and 11th segment which are divided or subdivided and consist of the 5 annuli in each segment. Overall, clitoral region which consists of the 5 annuli in each segment, that is the 9th, 10th and the 11th segment. Okay. After that, the middle region. What happens in case of the middle region? It is the largest region of the body and consists of 11 segments starting from the 12th to the 22nd here. This is the middle region starting from the 12 up to the
22nd segments. Okay, all the segments of this region are quinquennulate and possess nephridiophores. प्रत्येक या सेगमेंटमध्ये टोटल 11 सेगमेंटचा हा रिजन बनलेला, दॅट इज द लार्जेस्ट पोर्शन ऑफ द बॉडी डिव्हिजन. आणि हा या रिजनमध्ये आपल्याला क्विनक्वॅन्युलेट दिसतात आपल्याला, त्यासोबतच नेफ्रेडिओपोर सुद्धा दिसतात. नेक्स्ट पार्ट, दॅट इज अ कॉडल रिजन. This region is short and consists of four incomplete segments. कोणते असेल फोर इनकम्प्लीट सेगमेंट? दॅट इज द 23 अप टू द 26. इनकम्प्लीट मुद्दामून म्हटले कारण की त्याच्या शेवटचा जो सेगमेंट जो आहे तिथे आपल्याला काय अटॅचमेंट दिसेल आहे, तर सकरची दिसेल, दॅट नेम इज द पोस्टिरियर सकल. The segment 23 is a triannulate which consists of the three annuli, while remaining three segments are the biannulate. Remaining three means 24, 25 and 26 segment, where three or where two annuli are present in each segment. Segment 26 bears the anal aperture on the dorsal side. डॉर्सल साईडला या वरच्या बाजूला 26 सेगमेंटला एक प्रकारे ॲनल अपर्चर दिसेल ॲट द 26 सेगमेंट ऑफ द बॉडी. नेफ्रिडिओपोर्स आर अपसेंट इन द कॉडल रिजन. यामध्ये नेफ्रिडिओपोर्स अपसेंट असतात, हे लक्षात ठेवायचं. आफ्टर द फिफ्थ रिजन, सॉरी, सॉरी, इथेच बघा सध्या दिसणार नाही. ठीक आहे. आफ्टर द सिक्स्थ रिजन, दॅट इज अ पोस्टेरियर सकर. आणि पोस्टेरियर सकर जो आहे तो शेवटचे 7 सेगमेंट्स मिळून तयार झालेलं. त्याचं फ्युजन ऑफ द लास्ट 7 सेगमेंट्स, दॅट इज 27 अप टू द 33, विच आर अरेंज इन द कन्सेंट्रिक रिंग अँड इच रिप्रेझेंटेड बाय अ सिंगल ॲन्युलस. ठीक आहे, प्रत्येकामध्ये सिंगल ॲन्युलस आहे आणि सेंट ॲट डिस्क लाईक स्ट्रक्चर विच इज हायली मस्क्युलराइज दॅट sucker which is present at the last part of the body here. These 7 segments are completely fused and their intersegmental furrow are greatly suppressed. इथे एक प्रकारे इंटरसेगमेंटल फरोज जे आहेत ते दिसणार नाहीत आपल्याला, किंवा जे सेगमेंट्स आहेत यांच्यामध्ये दोघांमध्ये गॅप दिसते किंवा फरो दिसते, ही फरो दिसणार नाही. पूर्ण एक प्रकारे कंटिन्युअस डिस्क आपल्याला दिसेल इन द फॉर्म ऑफ द पोस्टेरियर सकर, जी या डायग्राममध्ये तुम्हाला दिसते. ओके, here to be completed that the sucker, posterior sucker and all the 6 different parts of the body of the leech, that is cephalic region, preclitellar region, clitellar region, middle region, caudal region and last one, that is a posterior sucker here. Okay,